राती साडी करा गेर करतो ते करा लोक आपण तू मरे सारखा होतो ती सगळी आपण सोड तू काय सांगलं अरेंजमेंट केलं मरे सगळे केला बस सगळे अरेंजमेंट केला जेवढा वेळ ऑर्डर दिला तू सांगलं डीजे आणि डीजे भैया और डीजे ते कोरोना व्हायरस चाल दिसत मरे अरे यासो डीजे असताय यासो केसाचे अरे कोरोना व्हायरस त्याचे व्हायरस घेऊन येतो अरे नाका दिखायची रेडिओ भैया अचानक सुमना सुरेश मध्ये भरवते मला ते सगळे आपण एच केलेला रेडिओ केलेला तू सांगला एक हजार बरे पोस्ट मिक्सा केले तू सांगला बरं ऑल स्पीकर यार मिक्सर भी आठ मिक्सर भी यार अरे वो मिक्सर हिंगा जाई हाँ मिक्सर अचानक तुझे कुमार जी हरिया बांधा राहते असतात शिमला असतात काय आज मिक्सर आणि मग काय तू मेरे सारखं आउट आहे काय केले तू अरे ओ मी याची चले अरे साऊंड हां याची चले तू सांगता होती त्याचे चोरी तर साऊंड तिके नका गाले तिके नका गाले अरे आ गेला रे काय झोपा झोपेश पण गेले ते काय तरी काऊ मिळत का आओ बुमेला काय मेळलो मुडको मेळलो बाणालेच्या वयतालो आपल्या किती काम आले दिरे हुई एक संकर डीजे केलो आणि ऍक्टिवा घेतली मग कॉल येऊन ओय ऍक्टिवा घेताने ऍक्टिवा घेताने ती सगळे पासून आज काजार पण आहे जाण म्हणतो आ होय होय सारख्या मामा कोस मुनीस अरे नवऱ्या नाव किती किती पंपानी बॉम्बानी किती अरे बॉम्बे अमुवानी पुढचा ना बॉम्बानी तेंगे काजन तो पैसा सारखो कुसोता पैसे का राव पैसा बिरत ना अवे पैसा उजो गोदड सारखो आणि अकल कोण अकल कोण नाव आहे हे जात कोण ठाणठा ठाणटा अरे हम ठाणटा बोलता ना ठाणटा बोलतो तेंगे काजन ते पैसा सारखो कुसोता पैसा फुदड कणी घालून भीमा करत ना ए बरे म्युझिक घाल तिंगा ए गोपाल रे आपण ये नाही ती ओकल नोरी मा कोणा जीव गोटो येत दिसो अरे किती ओकल अहो तो चोड बेगीन काजार जात मरे एक सांग आणि और सांगले म्हणते थोडी ओकले ते पाय दिसत मरतो मुजा होय आणि ओकल प्रेग्नंट ये किती ओकल प्रेग्नंट नाही बाबा देखो जाय तुडा होईना रे मागे माई सीताफळ सीताफळ मी खायले काय खावा लेसा बराना एक विश कर बरे विश कर अरे तू केसो आउटसाइड को अरे ती ओकले तू किस घेत काढा अरे केसो आउट हो जावे झाल्या बरिया हां बरिया वगैरे नाही बरिया किती बोलला ना आणि आता का सॉरी मिस्टेक झाली ओके ते आणि आता पे त्या खाली जायची शॉट तू सांगत तेच कोण केला तू सांगाले गोयच्या फामात तीक जाणमुनी सारतो हा अरे गोयच्या फामात कोणीच कोण तियात्रीस साडे आमचा पहिलाच सोरकेस विलियम दे कुटोरी माता विलियम दे Melolo munis poro संसार नायला ते पण अजाप केले तुम्ही या तुमच्या काजराक स्वर्गात तांसा उद करून येवपाचो आसलो रेमी ताणे सांगला लोकांक पियोंक हांपूर पुरतियाक काय कोरिना काट कोमी निमाण पडे आमकां सुणी म्हणाय मरे आम सुणी रायमिंग बऱ्या रेमी तुम्ही टोनी आणि निमाण सुणी तू मरे विलियम बाब तू काम कादरा आपो बापान तू आमकां फोडो
अरे तुमचे खबर सोड रे हांव स्वर्गात सापेत बसलो होतो ना तुम्ही कितें घेऊन गेल्या विलियम बाब हाड काढला मग तिला. तिवर सगळ्यात बारके नाही विलियम बाबू माझ्या साईडला देव बरं करू बरं का आणि एक मग आमचं सोड म्हणा ती पुरते आता दुसरो फामाद सिंगर मार्कुस वाल तुमची फुग सावाचल्यार तुम्ही आमच्या ओसल्यान आपून आट्टात आमच्या ओसल्याक आपून आडल्यार तुमकां जाय तो फायदो पडटा आमी बेसांवाक तुमच्या पयशे दितात ते पयशे तुमी तुमच्या फोगांक मोडटा ओ दिसता वांदोर आनी एका पयशी तर व्हडले केंसांचो वांचेल दिसता देव बरें करूं अरे तो सांगता हांव वाशेन दिसत खंय चोरपाक होय सारको अरे माशेल मात दिसत कोण वाशेन दिसता एक नाक जालो कितें मार्कुस बाब तू काम काज राहा पळोवप आनी तुवें आमकां पळोवप अरे आतां कितें आसा तिगाची आता आमगेले तिसरे सिंगर नायटिंगेल ऑफ गोवा लोना Oakland vestit gotladovo Mokol pregnant asa Jerul baba zapazavo Je doga kuj Kadra kovitnoj favor Polje doguj Baračer pivo Rostjačer poj lovo Jek logoro dusro kao Viva! I love you! Ole! Ole! माहिती मोडे ओले I love you! किती ओले Baka! बऱ्या जात मग पाका पाका किती नाक झाले गेनेला आणि ते किती वय राम बाराचे ते आमची रस्त्याचे आम प्युअर रस्त्याचे पळे नाचो नाचो तिघं वयल्यान आम्ही प्युअर रस्त्याचे पळे आम केन्ना पियो आम केदो पिले रे हा? आम केदो पिले तो पळय भुताटो प्युअर काय जाय सगळा पडो ते वय काय जाय वेळ त्यातो येयले आमी I love you! जेवण रेडी का खूप रेडी का ओके चल बरे कसे ओके हो ना मुडिये झाल मरे तू सगळ्या वर्षात हे तू सॉकले अमेरिकेट केला हॅपी मरतो आणि इथले न्हू तुम काय आता हनीमून करपा ब्रँडन गेस्ट हाऊस आणि रेस्टॉरंट बुक केला दोनले हा पालोले दिना वचपाचे म्हणा गेले भातसा गेले ओके चल बरे भाशेन चलो ते बरे भाशेन अरे आम आमकां तुगे तू अरेंजमेंट केला आमकां काय ना बिको हा बरे एक कोटी तुका मी एक कोटी तुका बरे होता तुले पैसे मुजाव एक कोटी खाजासात पट्टे मैया हा आणि म्हणजे पट्टे मैया तू गेले होय आले म्हणटा शोरूमात दिन धाडा ऍक्टिवा घे माझा पैसे आहे ऍक्टिवा घे पाहिजे होय एक बरे दे किती दी ताका किती दी 1 2
3, 4, 5 घे. घे 10,000 10,000 एन्जॉय कर 10,000 किती देते का किती आमचं एक पैसे नाही रिंगा आमच्या पैशाचा बाबा पैसे उजू आम किती घे घे पैसा वाच पैसा वाच हॅपी जाऊ सारखं ही सुद्धा कोणा का ती कोटी आमची